या कार्यक्रमाचे प्रायोजक आहेत श्रावणी अगरबत्ती। हरे कृष्ण। मी श्याम रसिकदास आंतरराष्ट्रीय भावना कृष्ण भावनामृत संघ इस्कॉन तर्फे आपल्याकडे घेऊन येतोय गीत गोविंद वार्ता गीतेची। आपण बघितलं मागच्या भागात श्लोक क्रमांक 28, 27, 26 जिकडे आपण बघतो की अर्जुनाने काय विचार केला की आपल्या समोर कोण असणार, आणि ज्यावेळी अर्जुन बघतात अरे ही तर सगळी आपलीच लोक आहेत। आणि मग आपण बघितलं की कसं आपल्या संस्कृतीमध्ये प्रत्येक नात्याला आदर आहे, वाचा आदरपूर्ण। या आपल्या भाषांमध्ये विविधता आहे जी इंग्रजीमध्ये नाही आहे। आणि याच पूर्ण शृंखलेमध्ये आपण बघतो की ज्यावेळी अर्जुनाने बघितलं की ही आपलीच लोक आहेत ज्यांच्याबरोबर मला युद्ध करायचं आहे, त्यावेळी त्यांच्या शरीरावर आणि त्यांच्या मनावर त्याचा काय परिणाम झाला। ज्यावेळी आपण कुठल्या शॉकमधनं जातो त्यावेळी त्याचा प्रभाव आपल्या मनावरती आणि आपल्या शरीरावरती पडतो। या दोन्ही गोष्टींवर आपला प्रभाव पडतो, शरीरावरती पडतो, मनावरती पडतो। आणि हा शॉक बघितल्यानंतर, हा शॉक झाल्यानंतर अर्जुन काय म्हणतात। सो काल त्यांनी सांगितलं की त्यांनी काल अनुभवला तो शॉक, विषीदन इदम अब्रवीत, विषाद तो शॉक आहे। आणि त्या शॉकमध्ये ते काय म्हणतात, श्लोक क्रमांक 28 आणि 29 अध्याय 1 अर्जुन विषाद योग भगवद्गीता। अर्जुन उवाच दृष्ट्वेमं स्वजनं कृष्णं युयुत्सुं समुपस्थितं सीदन्ति मम गात्राणि मुखं च परिशुष्यति वेपुथश्च शरीरे मे रोमहर्षश्च जायते गाण्डीव संसृते हस्तात् त्वक्चैव परिदह्यते न च शक्नोमि अवस्थातुं भ्रमतीव च मे मनः निमित्तानि च पश्यामि विपरीतानि केशव। अर्जुन म्हणायला लागले की हे कृष्णा, याप्रमाणे युद्ध करण्याच्या इच्छेने प्रेरित झालेल्या माझ्या नातेवाईकांना आणि मित्रांना पाहून माझ्या शरीराच्या सर्व अवयवांना कंप सुटला आहे आणि माझे मुख कोरडे पडले आहे। माझ्या संपूर्ण शरीराला कंप सुटला आहे, माझ्या शरीरावर रोमांच उभे राहिले आहेत, हातातून गांडीव धनुष्य गळू लागले आहे आणि त्वचेचा दाह होत आहे। मला येथे यापुढे थोडा वेळ सुद्धा उभे राहणे शक्य नाही। मला स्वतःचाच विसर पडत चालला आहे आणि माझे मन चक्रावून गेले आहे। हे केशवा, हे कृष्णा, मला केवळ विपरीत घडण्याची लक्षणे दिसत आहेत। सो अर्जुन काय म्हणतायत, अरे दृष्टव इमम स्वजनम। सो अर्जुन म्हणतायत की ही आपलीच लोक आहेत, ह्यांच्याबरोबर कशाला युद्ध करायचं। येस, सो युयुत्सुम समुपस्थितम, कशासाठी आलेले आहेत ते, युद्ध करायसाठी आहेत। माझीच लोक मलाच मारायसाठी आलेले आहेत, म्हणजे ह्याच्यापेक्षा मोठी विडंबना काय असू शकते। युयुत्सुम समुपस्थितम। अर्जुन म्हणतात सीदंती मम गात्राणी, गात्र अर्थात अवयव, गात्र अर्थात इंद्रिय। सो माझे अवयव, माझे इंद्रिय जे आहेत हे काय आहे, गळून पडल्यासारखे झालेले आहेत। दे हॅव नो स्ट्रेंथ, त्यांच्यामध्ये काही शक्ती नाही आहे। जसं आपल्याला खूप जास्ती ज्वर येतो, ताप येतो किंवा खूप डोकं दुखतं, त्यावेळी आपलं शरीर कसं होतं, एकदम निस्तेज होऊन जातं आणि त्याच्यात काही करण्याची ताकद असत नाही। तसं माझ्याच लोकांना बघून माझ्या शरीराचं आता झालेलं आहे। सीदंती मम गात्राणी मुखं च परिशुष्यति,
माझा घसा कोरडा पडलेला आहे, माझ्या तोंडातनं शब्द निघत नाही आहेत. सो द शॉक वॉज सो टेरिबल. हा जो शॉक बसला, अरे आपल्याच लोकांना. येस, ते म्हणतात वेपुथश्च शरीरे मे, माझं सगळं शरीर आता कापायला लागलंय. आय एम नॉट एबल टू स्टँड. रोमहर्षश्च जायते, प्रत्येक रोमांच उभे राहिलाय. शॉक. यू सी, आपण ज्यावेळी कुठली हॉरर मूवी बघतो, त्या हॉररची मजा काय असते? त्या हॉररची मजा असते त्याचे व्हिज्युअल्स आणि त्याचा साऊंड एकत्रित येणं. तुम्ही कुठली हॉरर मूवी बघा, म्यूट करून बघा, तुम्हाला मजाच नाही येणार. तुम्हाला वाटणार कार्टून फिरतंय. यू ट्राय इट आउट. किंवा ऑपोजिट वे, फक्त साऊंड ऑन ठेवा आणि व्हिज्युअल्स बंद करून टाका, काहीही वाटणार नाही. पण ज्यावेळी तुम्ही साऊंड आणि व्हिज्युअल दोन्ही एकत्र करता, देन दॅट इफेक्ट कम्स. तसंच आपण बघतो अर्जुनाचं शरीरही हादरलेलं आहे, मनही हादरलेलं आहे, आणि त्यामुळे तो इफेक्ट येतोय. व्यक्तीचं मन थोडं भांबावलेलं असेल, पण शरीरात ताकद असेल तो काहीतरी करू शकतो. व्यक्तीचं शरीर एवढं चांगलं नाही आहे, कृश आहे, पण मनात इच्छा प्रबळ आहे, तरी तो काहीतरी करू शकतो. तो मनानेही हताश झाला, तो शरीरानेही हताश झाला की बाकी काही करण्याचं उरलेलंच नाही आहे. आज आपण बघतो दिस इज व्हॉट इज प्रॉक्सी वॉर इन टुडेज डे अँड टाईम. आजचे जी युद्ध होतात ही अशी समोरासमोर पहिल्यासारखी युद्ध होत नाहीत. फर्स्ट वर्ल्ड वॉर, सेकंड वर्ल्ड वॉर, प्रथम विश्वयुद्ध, द्वितीय विश्वयुद्ध जसे झाले तशी आजकालची युद्ध होत नाहीत. चायना येतं आणि काश्मीरमध्ये, लडाख व्हॅलीमध्ये वगैरे आपली सेना उभे करतं. भारतही जातं, आपली सेना उभे करतं. होत काही नाही आहे. एक बुलेटसुद्धा, एक मेमध्ये कधीतरी एक 200-300 चायनीज आणि इंडियन सोल्जर्स भांडले होते 2020मध्ये. त्यांच्याही, चायनीज लोकांनाही भरपूर हानी झाली, आपल्या लोकांनाही हानी झाली. पण ते सोडून एवढे हजारोंनी सेना उभी आहे, त्याचं पुढं काय होत नाही. हे ॲक्च्युअल मारधाड करत नाहीत. आजकाल युद्ध कशी होतात? आजकाल युद्ध होतात टेक्नॉलॉजिकल बेस्ड. ह्यांच्या सिस्टमना हॅक करायचं, त्यांच्या सिस्टमना हॅक करायचं, त्यांच्या सिस्टम इंटिग्रेशनला फेल करायचं, किंवा मग काय म्हणतात, जसं तुम्ही आता जशी चायनाची 1 बेल्ट 1 रोड पॉलिसी आहे, ते जे कोणी चायनीज रोड आणि बनवायला हो म्हणतात त्या देशांना चायना कर्ज देतं आणि त्या कर्जावर ते डुबवतं पूर्ण. येस. सो आजकालची युद्ध अशी होतात. पहिलेची युद्ध तशी नव्हती. पहिलीची युद्ध ॲक्च्युअल भुशुम भुशुम जसं आपण बघतो. तुम्हाला माहिती असेल, रामायण महाभारत बघितलं त्यावेळी रावण इकडून बाण सोडणार आणि त्याच्या पाठी वलय टाणा करून पाठी एक म्युझिक येणार. इकडून राम एक बाण सोडणार, टाणा करून त्याचं एक वेगळं हे येणार आणि ढी टाणा. तो कहने का मतलब है एक्चुअल युद्ध होते थे, जहाँ पर मैं आज अगर युद्ध के लिए आया हूँ तो मैं शाम को जीवित घर जाऊंगा की नाही, मी जिवंत वापस जाणार की नाही, मला त्याची काहीच धास्ती नाही आहे. आणि त्यामुळे अर्जुनाला खूप चांगलं माहिती आहे की हे युद्ध सुरू झालं तर एकतर ते राहणार नाही तर मी राहणार. सिंपल आहे. युद्ध म्हणजे आम्ही टाइमपास भांडीकुंडी असं एकमेकावरती बाण टाकून येत नाही. युद्ध म्हणजे एकतर मी तरी तुला मारणार, नाही तर तू तरी मला मारणार. दॅट इज व्हॉट इज क्षत्रिय युद्ध. So at the end of the day, either they stand on the ground or I stand on the ground. If they are standing on the ground, which means I am below ground. And if I am standing on ground, which means they are all below ground. आणि हे बघून, हे विचार करून अर्जुनाला खूप वाईट वाटलं. आणि म्हणून अर्जुन म्हणतोय की सीदंती मम गात्राणि मुखम च परिशुष्यति वेपुथश्च शरीरे मे रोमहर्षश्च जायते गांडीव संस्रते हस्तात. गांडीव माझ्या हातातून सुटायला लागलाय. अर्जुनाला एवढं दुःख व्हायला लागलंय. अर्जुनाने एकदा
प्रण केला होता की जो कोणी मला माझा गांडीव खाली ठेवायला सांगेल मी त्याचा त्याच क्षणी वध करेन. ही अर्जुनाची प्रतिज्ञा होती. आणि अर्जुनाची प्रतिज्ञा विचार करा, अर्जुन क्षत्रिय आहे, म्हणजे चांगला कुलीन क्षत्रिय आहे. त्याची इंद्रिय, त्याचं मन आत्ता हललेलं आहे, पण तेही का हललेलं आहे त्याच्याबद्दल आपण चर्चा करू. पण त्याची इंद्रिय, त्याचं मन, दे आर इन हिज कंट्रोल अँड स्टील इट इज लाईक दिस. तरीही तर अर्जुनाचं मन आत्ता सैरावैरा काय धावतंय, तर अर्जुन आता दुःखात गेलाय, विषादात गेलाय. त्याचं कारण काय आहे? कारण आहे की भगवंतांना भगवद्गीता आपल्यापर्यंत पोचवायची आहे आणि त्याच्यासाठी त्यांना अर्जुनाला माध्यम करायचं आहे. अर्जुना इज जस्ट अ मियर पॉन इन कृष्णास प्लॅन टू गेट भगवद्गीता बॅक टू ट्रॅक. आपण 4थ्या अध्यायामध्ये याच्यावर सखोलवर चर्चा करू. अर्जुनाचं हे जे मानसिक असंतुलन आहे, शारीरिक असंतुलन आहे, हे आपल्याला दाखवतं की तो भयभीत नव्हता, पण तो एक भक्त होता. आणि भक्त हे अनाकारण विनाकारण कोणावरही अत्याचार किंवा अटॅक करत नाहीत. दिस इज नॉट अ डिवोटी. अ डिवोटी नेवर सिम्पली टेरराइजेस और treats someone else with a low key. No. आणि इकडे तर आपल्याच लोकांबरोबर युद्ध करायचं आहे. मग अर्जुन विचार करतोय, अरे आपल्याच लोकांबरोबर युद्ध करायचं आहे, एकतर मी जगायचं किंवा त्यांनी जगायचं आहे. असलं कसं युद्ध आहे? याच्यात शत्रू मी म्हणून कोणाला बघतोय? माझीच लोक आहेत. माझ्याच लोकांना मी शत्रू म्हणून बघायचं, त्यांच्यावर एम करून बाण सोडायचे, त्यांना मारायचं, त्यांना मारल्यानंतर मला राज्य मिळणार. हे काय, ये क्या बात हुई? इज इट वर्थ इट? येस. इन टुडेज डे अँड एज इट इज लाईक अ सन किलिंग फादर जस्ट बिकॉज ही वॉन्ट्स टू हॅव द कंट्रोल ऑफ बँक बॅलन्स. येस. मुलगा आपल्या वडिलांना मारतोय का? त्याला बँक बॅलन्स आणि कंट्रोल ओव्हर फायनान्सेस पाहिजेत. इट इज अनहर्ड ऑफ. कुठलाही मुलगा असा विचार करणारच नाही. आणि त्यापैकी अर्जुन सगळ्यात सभ्य व्यक्ती, कधीच विचार करणार नाही असा. त्यामुळे त्यांच्या मनामध्ये खूप दुविधा चालली की कसं काय होणार. म्हणून आपण बघतो की सीदंती मम गात्राणि मुखम च परिशुष्यति न च शक्नोमि अवस्थातुम भ्रमतीव च मे मनः. I am not able to stand this. There is no way I will throw an arrow on Bhishma and Drona. So न च शक्नोमि अवस्थातुम. I am not able to digest this. Even if you give an hajmola, then also I will not be able to digest. भ्रमतीव च मे मनः निमित्तानि च पश्यामि विपरीतानि केशव. मी सगळं विपरीतच बघतोय. हे युद्ध केल्यानंतर मी हरलो. येस, तरी विपरीत आहे, कारण मी हरलो, मी तर मेलो. देर इज नथिंग ॲज हरलो. हरलो मीन्स मेलो. विपरीत आहे. मी जगलो तरी आपल्याच लोकांना मारून जगलो, तरी विपरीत आहे. सो निमित्तानि च पश्यामि विपरीतानि केशव. सो जो अर्जुन ज्याने एकेकाळी प्रतिज्ञा घेतली होती की जो कोणी मला माझा गांडीव खाली ठेवायसाठी सांगेल त्याला मी तत्क्षणी मारीन, तो स्वतःच आपला गांडीव खाली ठेवतो. जो अर्जुन त्यांनी एकटाच तो भीष्म, द्रोण, कर्ण, दुर्योधन, दुःशासन या सगळ्यांशी लढला अज्ञातवासाच्या एंडला, तो आता भयभीत आहे. का भयभीत आहे? मग त्यावेळी का नाही भयभीत झाला? ज्यावेळी उत्तर कुमार त्याचे सारथी बनले, आपण थोड्या एपिसोड्स पहिले ती पूर्ण चर्चा केली होती. अर्जुन अज्ञातवासामध्ये विरहन्नला होते आणि ॲज द एक अज्ञातवास वॉज कमिंग टू एन एंड, दर इज अ ह्यूज फाईट आणि अर्जुना सिंगल हँडेडली डिफिटेड भीष्म, द्रोण, दुर्योधन, दुःशासन, कर्ण, एव्हरीवन. मग त्यावेळी का असं नाही झालं? सीदंती मम गात्राणि मुखम च परिशुष्यति वेपुतश्च शरीरे मे रोमहर्षश्च जायते. सो ही इज नॉट लाईक दिस, बट कृष्णा इज मेकिंग हिम लाईक दिस. भगवंत त्याला असं करतायत.
का? कारण तो थोडासा डिस्टर्ब व्हावा, आणि तो थोडासा डिस्टर्ब झाला की मी भगवद्गीतेचं ज्ञान संपूर्ण मानवजातीसाठी अर्जुनाच्या माध्यमातनं देऊ शकेन. धिस इज द ट्विस्ट ऑफ भगवद्गीता अँड धिस इज द एसेन्स ऑफ अर्जुन विषाद योग. आत्ता आपण बघितलं की अर्जुनाला विषाद झालेला आहे, त्याच्यानंतर तो कारण द्यायला लागतो की मला हे युद्ध का नाही करायचं, आणि हे आपण पुढच्या एपिसोडपासून बघू. आमच्याबरोबर कनेक्टेड रहा. वार्ता गीतेची हा प्रोग्राम येतो आहे. त्यांना प्रस्तुत करण्यासाठी मी श्याम रसिक दास, आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघ इस्कॉनतर्फे आमच्याबरोबर राहण्यासाठी खूप खूप धन्यवाद. हरे कृष्ण. या कार्यक्रमाचे प्रायोजक होते श्रावणी अगरबत्ती.